सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. अर्धा जून महिना उजाडला तरी देखील पाऊस पडेना. हवामान खातं पाऊस उशिरा असल्याचं सांगत आहे. अल निनोचा प्रभाव असल्याचं सांगत आहेत. याच पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांनी कोणती पिकं घ्यावीत या संदर्भात कासरल गावचे प्रगतशील शेतकरी अनिल सावंत यांच्याशी आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी साधलेला संवाद पाहूयात. भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि याच देशामध्ये शेतकरी हा राजा मानला जातो. आणि याच शेतीमध्ये आपण बघतोय की कोकणात प्रामुख्याने भात शेती केली जाते. पण भात शेती ही पावसावर अवलंबून असते आणि पाऊस आला काय त्याची वाट बघणे, त्यानंतर कधी पाऊस येईल, नाही आला तर शेती कशी करावी, या सर्व ओढ लागून राहिली असेल शेतकऱ्याला. पण या सगळ्याला फाटा देत एक असे शेतकरी आहेत ज्यांनी पावसावर अवलंबून राहता आपण जी शेती आहे, जशा पद्धतीने पाणी उपलब्ध, नदीच्या कडे असेल, विहिरीचं असेल, हे सगळं पाणी उपलब्ध करून त्यांनी आपल्या शेतामध्ये नारळ असतील, केळी असेल आणि आंतर पीक म्हणून नंतर लिंबू असेल, त्यानंतर मग चाफा असेल, अशी वेगवेगळी पिकं जी घेतली त्यांनी शेतीमध्ये प्रगती केली आहे. आणि कुठल्याही म्हणजे पावसाची वाट न पाहता आपण सक्षम शेतकरी बनवू शकतो, अशा पद्धतीचे शेतकरी म्हणून अनिल सावंत हे आपल्यासोबत आहेत, कासरलमधले आहेत ते. सावंत साहेब नमस्कार. प्रथमतः तुम्ही एक आदर्श शेतकरी आम्ही म्हणू शकतो, कारण सध्या परिस्थिती बघतोय की पावसावर अवलंबून सगळ्या शेती करत असतात. आणि याच आपण ज्या शेतीमध्ये उभ्या तुमची शेती आहे त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पिकं तुम्ही लावल्यात. शेतकरी म्हणून काय सांगाल शेतकऱ्यांना, कारण शेतकरी आहे तो सध्या म्हणतोय की शेती होत नाही आहे, वेगवेगळे कारणं पुढे येत आहेत, पिकं असतील, पाणी असेल, हवामान असेल, पण तुम्ही ही शेती करून दाखवता, एकंदरीत काय सांगाल याबद्दल? नाही, पावसाचं प्रमाण अत्यंत कमी आहे अल निनोमुळे. तर शेतकऱ्यांनी इतर पिकांकडे वळलं पाहिजे. एकूण भातशेतीवर अवलंबून न राहता असं मिश्र पीक, म्हणजे आता मी केळी लावली आहेत, त्याच्यात लिंब आहेत, निरफणस आहे, चाफा आहे. चाफ्याला पण मार्केट आहेत, कणकवलीजवळ मार्केट असल्यामुळे आपल्याकडे सगळ्या वस्तूंना मार्केट आहे. तर त्यांनी वेगवेगळी पिकं केली पाहिजे. एकाच पिकावर अवलंबून न राहता पाण्याची सोय असेल तर त्यांनी चांगल्या प्रकारे अशी शेती करता येते. काय फळबाग करा, काजू, आंबा, बांबू लागवड, हे सगळं आपल्याला इथे करता येतं. फक्त त्याची इच्छा पाहिजे. नाहीतर पाऊस नाही म्हटलं तर काहीच होणार नाही. इच्छा हो. आणि स्वतः त्यांनी कष्ट करायला, कामगारांच्या जीवावर करून हे चालणार नाही. त्यांनी स्वतः केलं पाहिजे. यांत्रिकीकरण पण आहे सध्या शेतीचं. हो, यांत्रिकीकरण प्रत्येक गोष्ट, आता खड्डा मारणं, भात कापणं किंवा इतर जी प्रकार आहेत त्या सगळ्या मशिनी आपण घेतल्या पाहिजेत, तरच ते शक्य आहे. कारण मॅनपॉवर आता नाहीच आहे, माणसं मिळतच नाही, असा प्रकार चालू आहे. साधारणतः तुम्ही केळीची जी एकरची बाग आहे, केळी किती एकरमध्ये आहे आणि कुठली पिकं ह्या सगळ्या तुमच्या जागेमध्ये आहेत? माझी ही केळीची 3 एकरमध्ये बाग आहे आणि एक 1000भर केळीची झाडं आहेत, परत लिंब आहेत, नारळाची झाडं आहेत, चाफा आहे, असं वेगवेगळं आंबा आहे, त्याच्यात चिकूची पण झाडं आहेत. म्हणजे सगळ्या प्रकारची केळी ही 2-3 प्रकारची जात आहे माझ्याकडे, म्हणजे एकच नाही. मार्केट मिळतं? हो, मार्केट मिळतं आणि चांगल्या प्रकारे, म्हणजे मार्केट जवळ आहे त्यामुळे ते पटकन जाऊन देता येतं. काय भाव मिळतो सध्या आणि काय प्रॉफिट होतं? भाव असा चढ उतार असतो. सीझनला म्हणजे जास्त मिळतो, ऑफ सीझनला कमी मिळतो, पण आहे प्रॉफिट आहे. काय पण भात शेती सध्या करता तुम्ही? हो, भातशेती पण करतो. भातशेती उन्हाळी करतो, पावसाळी पण करतो, पण त्याला मॅनपॉवर लागते. काय आणि आता भातशेती पण करतेवेळी कमी कालावधीचं भात किंवा त्याला म्हणजे पाणी कमी असले तरी टिकलं पाहिजे, अशी शेती केली पाहिजे. बरोबर. काय काही शेतकरी म्हणतात की शेती सध्या आता हे म्हणजे काही शेतकऱ्यांनी शेती पण सोडून दिली, उत्पन्न होत नाही अशा म्हणत सोडून दिलं, त्या शेतकऱ्यांना काय सांगाल? नाही, शेती सोडून दिली म्हणजे त्यांना मॅनपॉवर नाही किंवा करण्याची इच्छा नाही. काय विषय कसा आहे की पाण्याची सोय असेल, आता घाटावर कसं आहे, सरकार 1 कोटी 3 कोटी लिटरची तळी देतं, स्कीम देतं. आपल्याकडे तसं अजून नाही. पाणी नसल्यामुळे लोकांनी शेती थोडीशी सोडली आहे. आता आमच्याकडे पण नदीला बंधारा आहे, पण मे महिन्यात आम्हाला पाणी पाहिजे असतं त्यावेळी तो बंधारा फोडून सोडतात. म्हणजे पाणी कोकणात हे पाणी महत्त्वाचं आहे. मग ते शेततळं वगैरे असं जर केलं तर चांगल्या प्रकारे शेती होऊ शकते आणि लोक पण मग शेती करायला तिकडे येऊ शकतात.
पण या संदर्भात कृषी विभाग आहे किंवा यांचं काही सहकार्य लाभतं तुम्हाला, त्या संदर्भात काय सांगाल? नाही नाही, कृषी विभाग हा इकडे येतच नाही. मुळात जो कृषी विभागावर सरकार खर्च करतो ना, तो शेतकऱ्यांपर्यंत पोचतच नाही. कारण ते कुठची स्कीमची माहिती देत नाही. आता शेततळी आहे किंवा मल्चिंग आहे किंवा कुंपणसाठी आहे, ही कुठची माहिती शेतकऱ्यांना देत नाही. आम्ही हे स्वतः आमच्या पैशाने केलेलं आहे काय, किंवा चांगल्या प्रकारची रोपं कुठे मिळतात, की त्या रोपांना औषध कुठचं मारायचं किंवा खत कुठचं घालायचं, ही सुद्धा माहिती आम्हाला दिली जात नाही. हे आमचं परंपरागत आम्हाला माहिती आहे, त्याप्रमाणे आम्ही शेती करतो. पण कृषी विभागातले काही जे कृषी सेवक आहेत किंवा वेगवेगळे जे कृषी विभागातले अधिकारी आहेत ते जनजागृती करतात, माहिती देतात असं देखील सांगतायत, पण त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत नाही. नाही, तुम्हीच पत्रकारांनी त्यांना एक दिवशी जाऊन विचारा की तुम्ही किती लोकांच्या शेतकऱ्यांच्या बांधावर गेलात काय, आणि तुम्हाला ते सांगतील ना, बाबा अमुक तिथे काहीतरी लिहिलं असेल ना, अमुक शेतकऱ्याकडे गेलो, आमची सही असेल, काहीतरी तुम्हाला दिसेल ना, मग त्यांचं काय असेल ते तुम्हाला समजेल ना की बाबा हे जातात की नाही जातात. कृषी सेवक इकडे कोण येतही नाही आणि माहितीही देत नाही. आता भात बियाणंसुद्धा वाटप केलं जातं म्हणजे शेतीच्या ह्याच्यासाठी, तर ते सुद्धा इकडे आलेले नाहीत काय. आता चाफ्याची फुलं तुम्ही एकत्रित काय भाव आहे ह्या चाफ्याला? चाफ्याला 2 रुपयाने मार्केटला जातं, कणकवली मार्केटला 2 रुपयाने जातं. ऑफ सीझनला 1 रुपये, सीझनला 2 रुपयाने चांगला भाव आहे. चांगला हो भाव. हो हो. एकंदरीत ही हे बघितलं तर केळी असेल, नारळ असतील, त्यानंतर चाफा आहे. याच्या व्यतिरिक्त आणखी कुठली पिकं तुम्ही घेऊ इच्छिता आणि त्यातून काय फायदा होऊ शकेल? भरपूर. आता बांबू लागवड केली तर त्याला काय त्रासच नाही. एकदा लावले की आपण म्हणजे ती चोरी होऊ शकत नाही किंवा खत दररोज घालावं असं नाही, पाणी लावायची गरज नाही. ते सुद्धा एक चांगल्या प्रकारे बांबूची शेती करू शकतो आपण. आता दुसरं चंदन लागवड आहे किंवा वेगवेगळी अशी झाडांची लागवड केली, मार्केट आहे, भरपूर मार्केट आहे त्याला. बरोबर. मसाल्याचे पदार्थ, मसाल्याचे पदार्थ, मिरीचं लागवड करू शकता. बरोबर. हां, भरपूर. फक्त काय पाणी आणि माणसं आणि करण्याची एक इच्छा पाहिजे, तर ते आपण करू शकतो. सुपारी, आता माझ्याजवळ 250 सुपारीची झाडं आहेत काय. एकंदरीत प्रगतील शेतकरी आपण म्हणू शकतो. ह्या सर्व जे क्षेत्रामध्ये आपण काम करताना आपण शेती किती वर्ष एकंदरीत करता आधी शेती? मी आता जवळजवळ 20 वर्ष करतोय. 20 वर्ष. हो, माझा दूध धंदा आहे, परत कुक्कुटपालन आहे, गॉट फार्मिंग पण केलेलं आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचे जे असेल ते मी थोडं करत राहतो. म्हणजे मला जे महिन्याला खर्च आहे तो मी शेतीतून काढतो. हो. आम्ही एक आमचं परंपरागत एक वांग्याचं हे होतं, म्हणजे बी होतं, त्याच्यावरून आम्ही रत्नागिरी दापोली कृषी विद्यापीठाला ते पाठवलं. त्याच्यावर आम्हाला ते पॅटर्न मिळालं. ते वांगं जवळजवळ एक 600 ग्रामचं असतं आणि ते खायला म्हणजे आपण जे भाजून वगैरे त्याचं हे बनवतात वांग्याचं भरीत वगैरे, त्याच्यासाठी 1 नंबर होतं. मग त्याचं आम्हाला पॅटर्न मिळालं आणि ते आम्ही सध्या कणकवली मार्केटला आम्ही लागवड करून त्याची विक्री करतो. आणि त्याचं पुढे अजून प्रोसेस चालू आहे, ते बी मार्केटला विकणं किंवा इतर लोकांना त्याच्यात इन्व्हॉल्व करणं, हे आमचं तसं चालू आहे. त्याच्याबद्दल इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल? कारण बरेच शेतकरी आहेत ते शेतीमधून काही मिळतं उत्पन्न पण म्हणावं तसं मिळत नाही आहे, वेगवेगळ्या कारणाने शेती देखील काही करत नाही. त्यांना शेतकऱ्यांना काय संदेश आहे? नाही, शेतकरी आता बरेच येतात, काय करतात, यूट्यूबवर बघतात आणि त्याप्रमाणे ते पैसे इन्व्हेस्ट करतात आणि त्याच्यातून एकच पीक केल्यामुळे काय मिळत नाही आणि लॉस झाल्यामुळे ते 10 लोकांना ते समजतं की ह्याने शेती केली आणि लॉस झाला. त्याच्यामुळे इतर लोक मग करायला मागत नाही. बरोबर. कारण यूट्यूबवर बघून त्यांना तेवढं माहितीच नसते ना कसं करायचं, काय करायचं. त्याच्यामुळे शेती ही कमी होत आली आहे. साधारणतः उत्पन्न किती मिळतं ह्या शेतीतून तुम्हाला एकंदरीत? महिन्याला मला एक 30,000 रुपये मिळतात. शेतीतून? हो हो. ओके. म्हणजे हे जे प्रगतशील शेतकरी आहेत सांगते की महिन्याला उत्पन्न आपल्याला हवं जे आहे अपेक्षित ते मिळतं आणि खरोखर शेतीतून केल्यामुळे एक समाधान वाटतं. आपण बघतोय की आता हा जून महिना सुरू आहे. एक शेवटचा प्रश्न, जून महिना सुरू आहे पण पाऊस अजून आला नाही आहे, काय एकंदरीत सांगाल ह्या वातावरणात? नाही, ह्यावेळी अल निनोचा जो प्रभाव जास्त असल्यामुळे पाऊस हा थोडा लेट आहे पण येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी एक 15 दिवसानंतर शेतीची लागवड वगैरे भात लागवड करायला हरकत नाही, पण कमी प्रमाण आहे, असं जास्त प्रमाणात येणार नाही आहे. बरोबर. म्हणजे
यावेळी अल निनोचा प्रभाव असल्यामुळे शेती करावी पण जरा उशिरा पाऊस येईल आणि असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. आपण बघतोय की ही जी बाग आहे या बागेमध्ये बऱ्याच प्रकारची जी झाडं आहेत ती लागवड करण्यात 3 एकर एकंदरीत ही बाग आहे. शेतकऱ्यांनी शेती करावी आणि ती चांगल्या पद्धतीने करावी, वेगवेगळी पिकं घ्यावीत, तशाच पद्धतीने वेगवेगळी झाडं लावली तर त्याच्यातून आपल्याला उत्पन्न येईल. तसंच दुग्धपालन असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल, असे जोडधंदे देखील या शेतीमध्ये केले तर शेतकरी आपला सुखी होऊ शकतो. वेगवेगळे जे कृषी विभाग असेल किंवा अन्य जे विभागातून आपल्याला योजना आहेत पण योजनेचा फायदा कितपत होईल हे सांगू शकत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण सरकार योजना सांगत आहे, वेगवेगळ्या योजना आपल्याला मिळू शकतात, त्याची जनजागृती होते. पण त्या जनजागृतीचा योजनेचा फायदा देखील घेऊन काही शेतकरी शेती करू शकतात आणि आपल्याला शेतीमध्ये प्रगती होऊ शकते. त्यामुळे खरोखरच शेतकऱ्यांनी शेती करून आपली प्रगती साधण्याची गरज आहे असं एकंदरीत आपल्याला दिसतं आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.